त्यामुळे हे मुलं अडकून गेले. पुराचा एवढा प्रादुर्भाव होता की यांना बाहेर निघणं कठीण होतं. या भागातील गालबर्डी येथील राहणारे महावीर यांनी आम्हाला फोन केला की साहेब अशी अशी मुलं इथं अडकलेले आहेत. त्यानंतर आम्ही त्यांच्या मदतीला धावून आलो. येत असताना विशेष म्हणजे पालचे काही मंडळी आम्हाला मदत केली. त्यांना फोन केला की आले गाड्या, दोन गाड्या घेऊन आल्या. स्पॉटवर गेल्यावर आम्हाला काही कळत नव्हतं, परंतु या मुलांनी दोर आणला. दोर आणून सगळी व्यवस्था केली. त्यामध्ये पोलीस, जनता, मान्य SDM सह तहसीलदार मॅडम, आम्ही सर्वांनी एकत्र हे ऑपरेशन राबवलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागातील नागरिकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्या सहकार्यामुळे हे 9 लोक वाचवले. त्यासाठी वारंवार मान्य SP सरांनी आमची पडताळणी केली, काय आहे, आम्हाला फोटो पाठवा, काय मदत पाहिजे असं वेळोवेळी. त्याचप्रमाणे गावातल्या जनतेने सुद्धा सहकार्य केलं. गावातल्या जनतेमुळं आणि वरिष्ठांच्या सहकार्यामुळं आम्ही आज त्या 9 लोकांचे प्राण वाचवू शकलो. नाही तर आज विपरीत घटना घडली असती. तरी माझं एक या लोकांना, इथल्या मुलांना, जनतेला आव्हान आहे, जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत या भागात कोणी फिरायला किंवा पिकनिकला येऊ नये, अशी माझी आग्रहाची सर्वांना दिली. सर, हे मुक्तेनगर तालुक्यातले होते का प्रॉपर मुक्तेनगर? प्रॉपर मुक्तेनगर. त्यांचं नाव वगैरे आहेत. 9 मुलांचे नावं घेतली आम्ही. आता त्याला पहिले दवाखाना आणि जेवण वगैरे देतो आम्ही. त्यांना जाण्याची गरज आहे आणि आई वडिलांशी कॉन्टॅक्ट करतो आम्ही. बरं. विष्णू बोर्से नाव सांग बेटा. विष्णू दिलीप बोर्से. एक मिनिट, नाव सांग बेटा. बेटा घाबरू नका. दिलीप बोर्से. विष्णू दिलीप बोर्से. काय नाव आहे तुझं? नाव विष्णू. बरं. आणि गाव कुठे? ताईनगर. सगळे मुलं मुक्तीनगरचे आहेत का? किती मुलं आहेत? 8-9. 8-9 कशाला आले होते बाळा रे? आडी पाया पडायला आले त्यामुळे. तुम्हाला माहित नाही काही पाऊस वगैरे येतो म्हणून? इथं होता. घाबरू नका. आम्ही सोबत घाबरू नका. हे बॅटरी हो करतो पाचशे वाटत. अरे अरे सुटला तो. अरे ABP माझा उघडा डोळे बघा नीट.